एव्हरी कॅलॅमिटी इज जस्ट अ न्यूज अंटिल इट हिट्स अस. जेव्हा दूर कुठेतरी एखादी नैसर्गिक आपत्ती घडते, एखादी दुर्घटना घडते, तेव्हा आपल्यासाठी ती फक्त वर्तमानपत्रातली बातमी असते किंवा टीव्हीवरची ब्रेकिंग न्यूज असते. पण जेव्हा ते संकट आपल्या दारावर धडकते तेव्हा ती फक्त वर्तमानपत्रातली बातमी किंवा ब्रेकिंग न्यूज राहत नाही. पण अशा संकटाला जे धाडसाने, एकजुटीने, माणुसकीच्या नात्याने सामोरे जातात ते असतात रिअल लाईफ हिरोज. या रिअल लाईफ हिरोजवरच एक मल्याळम सिनेमा आहे. हा सिनेमा 96 अकॅडमी अवॉर्ड साठी इंडियाची बेस्ट इंटरनॅशनल फिल्म म्हणून एंट्री होती. या फिल्मने बॉक्स ऑफिसवर 177 करोडचा बिझनेस केला. फिल्मचं नाव आहे 2018 एव्हरीवन इज अ हिरो. 2018 साली केरळमध्ये आलेला महापूर हा गेल्या 100 वर्षातला सर्वात भीषण महापूर होता. या महापुरामुळे केरळ राज्याचं खूप मोठं नुकसान झालं, जनजीवन विस्कळीत झालं. या महापुरात 350हून अधिक लोकांचा मृत्यू झाला. साधारण 2 लाखाहून अधिक लोक बेघर झाले. या संकटात भारतीय लष्कर, नौदल, हवाई दल, एनडीआरएफच्या जवानांनी युद्ध पातळीवर बचाव कार्य केलं. केरळच्या मच्छीमार समाजाने स्वतःच्या बोटी घेऊन हजारो लोकांचे प्राण वाचवले. 2018चा हा महापूर केरळच्या इतिहासातला सर्वात मोठा आघात होता. पण त्याही परिस्थितीत केरळच्या लोकांनी दाखवलेली मानसिकता, त्यांची एकजूट आणि संघर्ष करण्याची वृत्ती ही प्रचंड प्रेरणादायी होती. आणि याच प्रेरणादायी गोष्टीवर सिनेमा बनवलाय. सिनेमाचे दिग्दर्शक आहेत ज्यूड अँथनी जोसेफ. फिल्मची सुरुवात अनेक सामान्य लोकांच्या डे टू डे लाईफने होते. अनूप याने लष्कराचं प्रशिक्षण घेतलंय, लष्करात गेला आणि भीतीपोटी गावी परत पळून आला. त्याच्या या भित्रेपणावर गावातले सगळे लोक त्याला हसतायत. अनूपला लवकरात लवकर व्हिसा मिळाला, तो दुबईला जाणार आहे. विन्स्टन निक्सन आणि त्यांची फॅमिली हे समुद्र किनारी राहणारं कुटुंब आहे. त्यांच्या संघर्षात बिचारे व्यस्त आहेत. सेतुपती नावाचा एक तमिळ ड्रायव्हर आहे, त्याला केरळमधल्या लोकांबद्दल अजिबात सहानुभूती नाहीये. आणि अनेक वेगवेगळ्या स्टाटामधले लोक आहेत. टीव्ही जर्नलिस्ट आहे, एक टुरिस्ट गाईड आहे, एक मुलगी आहे जिला परदेशात जाऊन शिकायचंय, त्यासाठी तिची तयारी चालू आहे. सुरुवातीला सतत पडणाऱ्या पावसाला केरळमध्ये लोक सिरियसली घेत नाहीत. पण अचानक परिस्थिती बिघडते. धरणाचे दरवाजे उघडले जातात आणि पाणी प्रचंड वेगाने गावांमध्ये आणि शहरांमध्ये शिरतं. पूर इतका वेगाने येतो की लोकांना सुरक्षित स्थळी जाण्याची संधीच मिळत नाही. पाणी चारही बाजूने वाढायला लागतं. सगळीकडे भीतीचं वातावरण पसरलंय. जसजसा पूर वाढायला लागतो तसतशा प्रशासकीय यंत्रणा अपुऱ्या पडायला लागतात आणि इथे सामान्य नागरिक हिरो बनायला लागतो. सैन्यातून आपला जीव वाचवून पळून आलेला अनूप गावकऱ्यांचे प्राण वाचवण्यासाठी स्वतःचा जीव धोक्यात घालतो. मच्छीमार समुदाय आपल्या बोटी वापरून पुरात अडकलेल्या शेकडो लोकांना बाहेर काढतात. स्वतःचा जीव धोक्यात असतानाही ही सामान्य लोकांची टीम प्रचंड मेहनत घेऊन अनेक लोकांचे प्राण वाचवते. या फिल्मची गोष्ट प्रचंड इन्स्पायरिंग आहे आणि फिल्मचं मेकिंगही तेवढंच इन्स्पायरिंग आहे. मी ही फिल्म पाहिली, त्याच्यानंतर या फिल्मच्या मेकिंगचे काही फुटेजेस पाहिले मी युट्यूबवर. त्यामध्ये सगळ्या हेड ऑफ द डिपार्टमेंटचे इंटरव्ह्यूज आहेत, ते सुद्धा मी पाहिले. मला असं वाटलं की काही गोष्टी तुमच्याबरोबर शेअर कराव्या. या फिल्मचं प्रपोजल जेव्हा प्रोड्युसर्सकडे आलं तेव्हा त्यांची रिॲक्शन अगदीच नॉर्मल होती, कारण कोणत्याही रिजनल फिल्मसाठी हे बजेट खूप एक्सपेन्सिव्ह आहे. आणि दुसरी महत्वाची गोष्ट, ज्या नैसर्गिक आपत्तीवर बेतलेली ही फिल्म आहे, म्हणजे जी घटना ऑडियन्स विसरायचा प्रयत्न करतोय, तीच घटना थिएटरमध्ये बघायला ऑडियन्स का येईल, हा अगदी साधा, सिंपल आणि कॉमन विचार आहे. कोणताही निर्माता हाच विचार करेल. पण जेव्हा त्यांनी फिल्मचा स्क्रीन प्ले ऐकला तेव्हा त्यांना कळलं की ही फिल्म त्या कलॅमिटीवर नाही, त्या आपत्तीवर नाही, तर त्या अनसंग हिरोज बद्दल आहे. या फिल्मचे निर्माते आहेत वेणू कुन्नपिल्ली आणि अंतो जोसेफ. मी आपल्याच युट्यूब प्लॅटफॉर्मवर एक व्हिडिओ बनवला होता. मालिक नावाचा मल्याळम सिनेमा आहे, त्यातला वन शॉट त्याच्यावर मी व्हिडिओ बनवला होता. त्या मालिक सिनेमाचे निर्माते आहेत अंतो जोसेफ. त्यांनीच हा सिनेमा सुद्धा को प्रोड्यूस केलाय. या सिनेमाच्या सुरुवातीलाच एक सिक्वेन्स आहे. खोल समुद्रात वादळ आलंय, एक बोट अडकलीय, पण आपले मच्छीमार बांधव त्या बोटीला आणि त्या बोटीवरच्या माणसाला त्या वादळात कसे वाचवतात असा तो सिक्वेन्स आहे. बघा, खोल समुद्रात वादळ आलंय, एक बोट अडकलीय, असा हा सिक्वेन्स आहे. हा सिक्वेन्स डिरेक्टरची खूप इच्छा होती की ऍक्च्युअल समुद्रामध्ये शूट करावा, पण या फिल्मचे प्रोडक्शन डिझायनर मोहनदास यांनी डिरेक्टरला सजेस्ट केलं की नको, आपण यासाठी सेट लावू, एक वॉटर टँक क्रिएट करू. खोल समुद्राचा वॉटर टँक साधारण 300 फूट लांब आणि 6 फूट उंच असा वॉटर टँक बनवला गेला. पण समुद्रात वादळ आलंय असा इम्पॅक्ट हवा ना. म्हणजे सगळ्या टीमने खूप व्हिज्युअल रेफरन्सिंग केलं. हॉलिवूडचे लाईफ ऑफ पाय किंवा पायरेट्स ऑफ कॅरेबियन याचे रेफरन्सेस घेतले. हायड्रॉलिक मशीन्स मागवल्या.
पण तो इम्पॅक्ट येत नव्हता. आणि मग फायनली असं ठरलं की हे सगळं मॅन्युअली करायचं. 10 ते 12 जण एक बोट हलवायचे. बरं, त्या हेलकावे खाणाऱ्या ज्या लाटा आहेत त्या क्रिएट करायच्या, त्यासाठी जेसीबी आर्म्स बोलवले. आणि सगळ्यात महत्वाचं, त्या धडकी भरवणाऱ्या लाटा, त्यासाठी 2 मोठे वॉटर टँक्स हाईटवर प्लेस केले. त्याच्या खाली घसरगुंडीसारखं एक चॅनल बनवलं आणि वॉटर टँक मधनं ते पाणी घसरगुंडीवर सोडलं जायचं आणि ते पाणी घसरगुंडीवरून वॉटर टँक मध्ये यायचं आणि ती धडकी भरवणारी लाट क्रिएट व्हायची. अशा प्रकारच्या सिक्वेन्सेस मध्ये जर स्टोरी बोर्डिंग केलं असेल ना, तर एक्झिक्युशन खूप इझी होतं. कारण आपल्याला माहिती आहे की कोणता शॉट घ्यायचा आहे. या सेटवर काय झालं होतं, स्टोरी बोर्डिंगची अख्खी वॉल क्रिएट झाली होती. प्रत्येक स्टोरी बोर्डिंगचा शॉट हा पिनअप करून ठेवला होता आणि सगळी वॉल भरली होती. ठरलेला शॉट ओके झाला की तेवढा शॉट भिंतीवरनं काढायचा. असं करत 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 सगळी भिंत रिकामी झाली. या सिनेमाची गोष्ट आहे महापुराची, त्यामुळे महापुराचा सेट क्रिएट करायचा होता. म्हणजे साधारण 1.5 एकर लांबीचा आणि 4 फूट उंचीचा असा वॉटर टँक बनवायचा होता, ज्याच्यामध्ये साधारण 1 करोड लिटर पाणी लागणार होतं. पण गंमत काय आहे, या सिनेमाचे अजून एक निर्माते आहेत वेणू कुनापल्ली. ते स्वतः सिव्हिल इंजिनियर आहेत, त्यामुळे या सगळ्या गोष्टी ना सहज शक्य झाल्या. फक्त लोकेशन असं हवं होतं जिथे 1.5 एकर लांबीचा वॉटर टँक क्रिएट करू शकतो, म्हणजे वॉटर बॉडीच्या जवळ. दुसरी महत्वाची गोष्ट, हे पाणी जे आहे ते फ्रेश पाहिजे, कारण फिल्मचा सगळा क्रू त्या वॉटर टँक मध्ये काम करणार आहे. फायनली असं एक लोकेशन मिळालं जे नदीच्या किनारी आहे, जिथे 1.5 एकर लांबीचा वॉटर टँक क्रिएट करू शकतो. कोचीन पासून साधारण 37 किलोमीटर अंतरावर वायकॉम नावाचं गाव आहे, तिकडे हा सेट क्रिएट केला गेला. पूर येण्याआधी ही सगळी गावं कशी दिसायची हे दाखवण्यासाठी साधारण 16 घरं कन्स्ट्रक्ट केली गेली. आता या घरांचं कन्स्ट्रक्शन ना खूप इंटरेस्टिंग आहे. ही घरं 3 सेगमेंट मध्ये कन्स्ट्रक्ट केली, बेसमेंट, मिडल, रूफ. आता विचार करा, 4 फूट उंचीचा वॉटर टँक आहे, पाण्याची पातळी हळूहळू वाढत चालली आहे. हे कसं दाखवायचं, तर बेसमेंट काढलं आणि मिडल आणि रूफ दिसलं तर पाण्याची पातळी 4 फुटामध्ये पण थोडीशी वाढली आहे. आता पाण्याची पातळी अजून वाढायची असेल तर मिडल पोर्शन काढला, फक्त रूफ दिसतंय, पाण्याची पातळी वाढली आहे. म्हणजे क्लायमॅक्स मध्ये एक सिक्वेन्स आहे, अनूप एका मुलाचे प्राण वाचवतोय, त्यावेळी ती सगळी फॅमिली त्या रूफवर आहे. तर मिडल पोर्शन काढलाय, बेसमेंट काढलाय, फक्त रूफ ठेवलंय आणि अख्खा सिक्वेन्स शूट केलाय. पण आपल्याला दिसताना असं वाटतं की पाणी रूफ पर्यंत पोहोचलंय. बरं, हा पूर वेगवेगळ्या गावांमध्ये आलाय, त्यासाठी हीच 16 घरं वेगवेगळ्या परमिटेशन कॉम्बिनेशन मध्ये वापरली आहेत. या फिल्म मध्ये अजून एक इंटरेस्टिंग सिक्वेन्स आहे. एक प्रेग्नेंट लेडी या पुरामध्ये अडकली आहे, तिला हॉस्पिटलला इमिजिएटली शिफ्ट करणं गरजेचं आहे. यावेळी लष्कराचं हेलिकॉप्टर येतं, त्या प्रेग्नेंट बाईला एअरलिफ्ट केलं जातं. गंमत म्हणजे प्रोडक्शनकडे खरं हेलिकॉप्टर रेंट करण्याचं बजेटच नव्हतं, पण म्हणून त्यांनी स्वतःचं एक हेलिकॉप्टर बनवलं विथ मायन्यूट डिटेल्स आणि ते हेलिकॉप्टर इंडस्ट्रियल क्रेनला लटकवलं. पण हेलिकॉप्टर आलं म्हणजे त्याची हवा येणार, आजूबाजूचं सगळं उडणार. यासाठी थर्माकोलचं छप्पर क्रिएट केलं गेलं आणि त्या छपराला दोऱ्या बांधल्या गेल्या आणि हेलिकॉप्टरवर प्रोपेलर फॅन्स लावले गेले. थोडी हवा आली आणि ती छपर उडायला लागली आणि आपल्याला इम्पॅक्ट आला की हेलिकॉप्टर हळूहळू खाली येते. या सिक्वेन्स मध्ये एक इंटरेस्टिंग क्लोजअप आहे, तो म्हणजे एका डॉगीचा. अशा सिच्युएशन मध्ये प्राणी कसे रिॲक्ट करतात हेही दाखवलंय खूप सुंदर. म्हणजे मी याचं मेकिंग बघितलं, जवळजवळ 8 रात्री हा एक सिक्वेन्स शूट केला गेलाय. आणि गंमत म्हणजे ही सिच्युएशन खरंच घडली होती. जी बाई प्रेग्नेंट होती आणि हेलिकॉप्टरने जिला एअरलिफ्ट केलं, ती फायनली फिल्मच्या स्क्रीनिंगला आली होती आपल्या मुलीला घेऊन. या फिल्मचे डिरेक्टर ऑफ फोटोग्राफी आहेत अखिल जॉर्ज. यांनी खूप सुंदर सुंदर मल्याळम फिल्म शूट केल्या. ही फिल्म जर तुम्ही बघाल ना, तर तुमच्या लक्षात येईल संपूर्ण फिल्म ना अंडरलेट आहे, कारण रात्री कोणताच सोर्स नाहीये. आणि दिवसाचे सीन बघाल तरी फिल्म अंडरलेट आहे, कारण संपूर्ण ढगाळ वातावरण आहे, पाऊस पडण्याच्या आधीचं वातावरण आहे. या फिल्म मध्ये काही अंडर वॉटर सिक्वेन्सेस आहेत, ते सिक्वेन्सेस शूट करण्यासाठी एक वेगळा वॉटर टँक क्रिएट केला गेला. बरं, हे सगळे सिक्वेन्सेस जरी रात्रीचे असले तरी डे लाईट मध्ये शूट केलेत, दिवसा शूट केलेत आणि मग कलर ग्रेडिंग मध्ये मॅनेज केलंय. या फिल्मचं शूटिंग जवळजवळ 102 दिवस चाललं. त्यातला 70% पोर्शन हा पावसामध्ये आहे, पाण्यामध्ये आहे. म्हणजे विचार करा, जवळजवळ 80 दिवस पूर्ण युनिट पावसामध्ये, पाण्यामध्ये राबत होतं. जवळजवळ एक 300च्या वरती सेटिंग आर्टिस्ट होते, जवळजवळ 100च्या वरती लाईट बॉयज होते, असिस्टंट डिरेक्टर, असिस्टंट कॅमेरामॅन, रेन मशीन, ज्युनियर आर्टिस्ट, असिस्टंट कॉस्ट्युम यांची काळजी घेणारे स्पॉट बॉयज होते. मला असं वाटतं हे सगळे पण या फिल्मचे अनसंग हिरोज आहेत. फिल्मचं टायटल इतकं करेक्ट आहे ना, 2018 एव्हरीवन इज अ हिरो, अँड फॉर दिस फिल्म आय थिंक एव्हरीवन इज अ हिरो.